तर इथे घेतलाय मी लसूण 4 ते 5 कळ्या, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, कांदा, शेंगदाण्याचा कूट, मोहरी, जिरे आणि टमाटर. रवा घेतलाय मी 1 वाटी, बारीक जाड कोणताही चालेल. तर आता आपण पुढची प्रोसेस बघून घेऊयात. तर इथे कढई गरम झाली, त्यामध्ये आपण घालूयात तेल आणि इथे टाकते रवा. रवा आपल्याला मस्त भाजून घ्यायचा आहे, सतत हलवत राहायचं आहे. 2 ते 3 मिनिटात आपला रवा भाजून होईल. हे बघा मस्त फुललाय रवा, कलर थोडासा चेंज झालाय, जास्तही नाही कलर चेंज करायचा आहे. थोडासा फुलला की लगेच काढून घ्यायचा. हे बघा बघू शकता तुम्ही, फुललाय मस्त. आता आपण काढून घेऊयात. तर रवा इथे मी काढून घेतला आहे आणि इथे टाकते तेल. तर तेल इथे 2 चम्मच टाकले मी. त्यामध्ये टाकूया मोहरी, कढीपत्ते, जिरे, लसूण ठेचून घेतलाय मी, लसूण, मिरच्या. अशा उभ्या मिरच्या कापल्याने की मुलं काढूनही टाकतात, तर तिखट होत नाही. तर यामध्ये आपण घालूया टोमॅटो आणि कांदा. कोथिंबीर आपण नंतर यूज करणार आहे. तर हे मस्त आता आपण फ्राय करून घेऊयात. 2 ते 3 मिनिटं मस्त असं परतून घ्यायचं आहे. आता आपण याच्यात टाकूया मीठ. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आपल्याला. आता ही जी वाटी आपण रवा घेतला आहे त्याच वाटीत आपण पाणी टाकूया. जर 1 वाटी रवा असेल तर आपण 2 वाट्या पाणी यूज करूया. हे बघा 1 वाटीचं टाकलं मी, आता परत 1 वाटी टाकते. तर एवढं पाणी मी यूज केलेलं आहे. हे प्रमाण बरोबर आहे, उप्यासाठी एवढंच पाणी टाका. यावर झाकण ठेवून आपण 2 मिनिटात उकळी काढून घेऊयात. हे बघा 2 मिनिटं झाले, उकळी पण आली आहे. तर आपण झाकण काढून घेऊयात. तर इथे उकळी आली, चला तर आपण याच्यात तो भाजलेला रवा आपण याच्यात टाकून घेऊयात. रवा आपल्याला थोडा थोडा टाकायचा आहे. एकदम जर रवा टाकला तर त्याच्या गाठी होतात. हे बघा असं याप्रमाणे थोडं थोडं करून आपल्याला सगळा रवा याच्यात टाकून द्यायचा आहे. हे बघा सगळा रवा मी टाकला याच्यामध्ये. हे बघा चांगला असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून गाठी होणार नाही आणि रवा आपला उपमा असा मोकळा मोकळा होईल. हे बघा रव्याने सगळं पाणी असं शोषून घेतले. त्यामध्ये आपण घालूयात शेंगदाणे. शेंगदाणे मी असे जाडसरच ठेवलेत खाताना, जेणेकरून ते मस्त लागतात. यामध्ये टाकूया थोडीशी कोथिंबीर. हे आपण चांगलं मग मिक्स करून घेऊयात. हे बघा आता याच्यावर ठेवूयात झाकण आपण 2 मिनिटं. 2 मिनिटं झालेत, आपण हे झाकण काढून घेऊयात. मस्तपैकी उपमा तयार आहे. चला तर आपली रेसिपी खाण्यासाठी तयार आहे.